आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीहीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. धावतात दोघं वाऱ्यावानी, भिका पडला घोडा, पैरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा, जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा, जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जंगी बैलगाडा शर्यती सर्वांचं स्वागत म्हणजे एकदम स्वागत. इथं होणार राडा आणि राड्यासाठी तयार असलेली जोडी म्हणजे उडवाउडवत शर्यत सुरू आणि लोक तोंडात बोट घालून बघत्यात. आधीच पुढे सरकलेला जस काय मी जिंकणार, पण बघता बघता विशालच्या देवानं मारली बाजी एकदम टिपटाप. असं कुठलंच गाव नाही जिथं विशालच्या देवाचं नाव नाही. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यत प्रेमींच्या गळ्यातला ताईत, महाराष्ट्राचा वाघ विशाल आणि त्याच्या परिवाराचा आधार, सर्वांचा लाडका देवा आज एका आजारामुळे सर्वांना सोडून गेला. बैलाचं आणि शेतकऱ्याचं नातं काय हे सांगायला हा आक्रोश पुरेसा आहे. पोटच्या बाळाप्रमाणे वाढवलेला बैल अनेक बांधवांनी गमावलाय. कोणी वयामुळे, कोणी दुष्काळात, कोणी पुरामध्ये, तर कोणी लंपी सारख्या आजारात. कितीही संकट आली, अडचणी आल्या, तरीही महाराष्ट्रातला शेतकरी कधीच हार मानत नाही. तो पुन्हा उभा राहतो, नव्याने सुरुवात करतो.
देवा गेल्याचं दुःख पोटात घालून तो पुन्हा सज्ज होतो महाराष्ट्र गाजवायला, नव्या उमेदीने, नव्या जोमाने, नव्या सर्जाच्या सोबतीने. काही वर्षात पुन्हा येईल आपला छोटा देवा, बैलगाडा शर्यतीत राडा घालायला आणि महाराष्ट्राच्या गळ्यातला पुन्हा एकदा ताईत बनायला. आला बैलगाडा